नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे। या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 1.5 वर्षाच्या बाळासाठी फ्रॉक शिवणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। इथं मी अस्तर जे आहे ते एकदा फोल्ड करून घेतलेलं आहे। फ्रॉकची बॉडी उंची जी आहे वरची ती मी इथं 10 इंच ठेवणार आहे, म्हणजे 9 इंच अधिक 1 इंच जे आहे ते मी इथं शिलाई मार्जिन अशा पद्धतीने 10 इंच हे घेणार आहे। मुंड्याचा आकार देण्यासाठी आपण इथं 5 इंचावर मार्किंग केलेलं आहे। तिथे आपल्याला एक सरळ रेष मारून घ्यायची आहे। शोल्डर साठी मी इथं 4.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे। तेच मेजरमेंट आपल्याला इथं घ्यायचं आहे। अर्धा इंच आपण इथं शोल्डर उतार देणार आहोत। अडीच इंच मी इथं शोल्डर पट्टी ठेवलेली आहे। हा जो फ्रॉक आहे तो आपण स्लीवलेस बनवणार आहोत, त्याच्यामुळे 2.5 इंच जे आहे त्याच्यातलं शिलाई मार्जिन जाऊन आपल्याला 1.25 ते 2 इंच रेडी मिळणार आहे। इथं मी बरोबर मध्यावर मार्किंग केलेलं आहे, तिथून अर्धा इंच आतमध्ये घेऊन आपल्याला इथं मुंड्याचा जो आकार आहे तो द्यायचा आहे। चेस्ट साठी मी इथं 6 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि कंबरच्या इथे 5.5 इंच ठेवलेलं आहे। याच्या पुढे 1 इंच आपल्याला इथं शिलाई मार्जिन ठेवायचं आहे। फ्रंटचा जो गळा आहे तो 3 इंच ठेवणार आहोत। अशा पद्धतीने आपलं हे फ्रंटचं जे ड्राफ्टिंग आहे ते पूर्ण रेडी झालेलं आहे। त्यात आपल्याला कट करून घ्यायचं आहे। आता आपण बॅकचा भाग जो आहे तो कट करून घेणार आहोत। सगळं मेजरमेंट जे आहे ते सेमच आहे, फक्त आपल्याला गळा जो आहे तो थोडा कमी करणार आहोत। बॅकला आपण हुकलूक पट्टी करणार आहोत, त्यामुळे मी इथे एक सरळ रेष मारून घेतलेली आहे आणि त्याच्या पुढे अर्धा इंचावर मी इथं बरोबर पुन्हा एक मार्किंग केलेलं आहे। हुकलूक पट्टीसाठी आपल्याला पाठीमागे मार्जिन ठेवायचं आहे। अशा पद्धतीने हा भाग आपल्याला इथं सेट करून घ्यायचा आहे आणि आहे असंच पुन्हा आपल्याला कट करून घ्यायचं आहे। बॅकचा गळा आपण जो आहे तो 2 इंच ठेवणार आहोत, त्यामुळे 2 इंचावर मी इथं शेप देऊन घेत आहे। अशा पद्धतीने आपले हे फ्रंट आणि बॅक असे दोन्ही भाग आपले हे रेडी झालेले आहेत। आता आपण इथं फ्रॉकचा खालचा जो घेर आहे तो कट करणार आहोत। खालचा घेर जो आहे तो मी इथं अम्ब्रेला मध्ये कट करणार आहे, त्यामुळे मी कापड जे आहे ते अशा प्रकारे एकदा फोल्ड करून घेतलेला आहे। कंबरचं जे मेजरमेंट आहे तो पूर्ण राऊंड जो आहे आपण इथं टाकलेला तो पूर्ण राऊंड मोजून घ्यायचा आहे। त्याला 3 ने डिवाइड करायचं आहे आणि जे मेजरमेंट येईल त्याच्यातून अर्धा इंच कमी करून आपल्याला इथं दोन्ही बाजूला ते मार्किंग करायचं आहे। अशा पद्धतीने हा गोल आखून घ्यायचा आहे आपल्याला। मी इथं 8 इंचावर बरोबर हा अशा प्रकारे वरती गोल आखून घेत आहे, म्हणजे आपलं कंबरचं जे मेजरमेंट आहे ते इथं बरोबर येईल। त्यानंतर अस्तरची उंची जी आहे ती आपण मेन कापडापेक्षा थोडी 1 इंच कमी घेतो, 1 ते 2 इंच। त्याच्यामुळे मी इथं 9.5 इंचावर बरोबर मार्किंग करत आहे। अशा पद्धतीने मी इथं सगळं मार्किंग करून घेतलेलं आहे।
आता आपल्याला हा खालचा घेर जो आहे तो कट करायचा आहे. कापड गोल कट केल्यानंतर ते थोडंसं ताणलं जातं आणि मेन कापडापेक्षा कधी कधी जास्त होतं. त्याच्यामुळे आपण कंबरचा जो तिसरा भाग घेतला होता त्याच्यातून 1/2 इंच मायनस करून मग हे मेजरमेंट टाकलेलं आहे. त्यामुळे ते व्यवस्थित एकदम परफेक्ट येतं. थोडंफार जर इकडं तिकडं झालं तर ते फक्त आपल्याला ऍडजस्ट करून घ्यायचं आहे. इथं माझे दोन्ही भाग जे आहेत ते एकदम परफेक्ट आलेले आहेत आणि बरोबर जुळलेले आहेत. सेम याच पद्धतीने तुम्हाला कंबरचा जो भाग आहे तो आणि हा खालचा गोल भाग मॅच करून त्याचप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं कटिंग जे आहे ते पूर्ण रेडी झालेलं आहे. साडीतलं जे माझ्याकडे कापड उरलेलं होतं त्याच्यामध्ये हे अस्तर याच्यावर ठेवून त्याच्यापेक्षा थोडा थोडा भाग जास्त कट करून घेतलेला आहे. घेर जो आहे त्याच्यासाठी माझ्याकडे अशा प्रकारचे 2 पीस उरलेले होते. त्याच्यामुळे मी एकाला हा दुसरा पीस जोडून मग खालच्या घेराची उंची ऍडजस्ट करून घेणार आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं गळा आणि शोल्डरचा भाग शिवून घेणार आहोत, कारण आपला स्लीवलेस फ्रॉक आहे. त्याच्यामुळे आपल्याला मेन कापडावर बरोबर हे अस्तरचा भाग अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि पूर्ण गळ्याच्या बाजूने आणि दोन्ही मुंढ्याला आपल्याला अशा प्रकारे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून झाल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचंय. सगळ्या बाजूला कट देऊन घ्यायचे आहेत आणि ते उलट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे कट द्यायचे आणि हे उलट करून घ्यायचं आहे. साडीतलं कापड असल्यामुळे आपल्याला ह्याला सारखी सारखी इस्त्री करावी लागते. याच्यावर आता आपल्याला प्रॉपर इस्त्री करून घ्यायची आहे. इस्त्री करून घेतलं की हे व्यवस्थित बसतं आणि दिसायला पण एकदम छान दिसतं. शिवताना काहीच त्रास होत नाही. अशा पद्धतीने मी ही इस्त्री करून घेतली आहे. आता आपल्याला फक्त हे जे अस्तर आहे ते मेन कापडाला जोडून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे इथे शोल्डरचा भाग आणि खालचा जो ओपन भाग आहे तो आपण शिवून घेणार आहोत आणि एक्स्ट्राचं कापड कट करून टाकणार आहोत. अशा पद्धतीने माझा हा फ्रंटचा भाग जो आहे तो पूर्णपणे रेडी झालेला आहे. त्याला मी व्यवस्थित इस्त्री पण करून घेतलेली आहे. एकदम छान दिसत आहे तो. सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे बॅकचे दोन्ही भाग जे आहेत ते रेडी करायचे आहेत. गळ्याच्या बाजूला आणि मुंढ्याला अशा प्रकारे आपल्याला टीप मारून एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे. कट देऊन ते उलटवून घ्यायचं आहे आणि मग अस्तर जे आहे ते आपल्याला मेन कापडाला जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने माझे बॅकचे देखील दोन्ही भाग हे रेडी झालेले आहेत. आता आपण ह्याला हुकलूक पट्टी अटॅच करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं 1.5 इंचाची आणि 2.25 इंचाची अशा 2 पट्ट्या घेतलेल्या आहेत. ही जी 2.25 इंचाची पट्टी आहे त्याला देखील मी साडीतलं जे कापड आहे त्याला अस्तर लावून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने मी इथं दाखवले त्या पद्धतीने आपल्याला 1.5 इंचाची आणि 2.5 इंचाची अशा दोन्ही पट्ट्या शिवून घ्यायच्या आहेत.
अशा पद्धतीने मी ही 1.5 इंचाची आणि 2.25 इंचाची ह्या दोन्ही पट्ट्या शिवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं अर्धा इंचावर मार्किंग केलेलं आहे. आता आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. मी इथं अर्धा इंचावर बरोबर मार्किंग केलेलं आहे. अशा पद्धतीने मी हे दोन्ही शोल्डर जे आहेत ते जोडून घेणार आहे. आता आपल्याला बॅकचे हे 2 भाग आहेत तिथं खालच्या बाजूने अशा प्रकारे टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपला हा फ्रंटचा जो वरचा बॉडी ब्लॉक आहे तो पूर्ण रेडी झालेला आहे. आता आपण खालचा घेर जो आहे तो रेडी करणार आहोत. माझ्याकडे जे कापड होतं ते मी असं जोडून घेतलेलं आहे. खालच्या बाजूला मी अशी पट्टी लावून घेतलेली आहे. हा घेर जो आहे त्याची उंची ही 10.5 ते 11.25 इंच मी घेतलेली आहे. कापडाची लांबी मी 40 इंच घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यावर मोठी टीप मारून घ्यायची आहे. घेराला मी अशा प्रकारे 5 नंबरची टीप जी आहे ती मारून घेतलेली आहे. आता आपल्याला हा दोरा जो आहे तो ओढून ह्या अशा प्रकारे हे कापड जे आहे ते वरच्या भागाला बरोबर ऍडजस्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे कापड जे आहे ते सगळं ऍडजस्ट करून घेतलेलं आहे. आता हे जे आपलं मेन कापड आहे ते आपण इथं अस्तराला जोडून घेणार आहोत. अस्तराचं जे मेजरमेंट आहे ते आणि हे कापड हे बरोबर आपलं कंबरचा जो भाग आहे तेवढं बरोबर आपलं आलं पाहिजे. हे थोडंही आपलं कमी किंवा जास्त नाही झालं पाहिजे. खालचं अस्तर जे आहे ते देखील मी आतल्या बाजूला फोल्ड करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे या घेराला मी हा वरचा कंबरचा जो भाग आहे तो जोडून घेणार आहे. अशा पद्धतीने हे दिसत आहे. एकदम परफेक्ट आपलं ऍडजस्ट झालेलं आहे. कुठेही कमी किंवा जास्त झालेलं नाही. सेम त्याच पद्धतीने आपल्याला बॅकचा जो घेर आहे तो कमरेला जोडून घ्यायचा आहे. आता आपण साईडच्या नॉट ज्या आहेत त्या तयार करणार आहोत. त्याच्यासाठी मी हे कापड जे आहे त्याला अशा प्रकारे टीप मारून घेत आहे. टीप मारल्यानंतर आपल्याला
हे उलटवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याला इस्त्री करून घ्यायची आहे. ह्या ज्या नॉट आहेत बांधण्यासाठी त्याची उंची तुम्ही तुमच्याप्रमाणे कितीही घेऊ शकता. मी इथं 20 इंच साधारण हे घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बरोबर आपल्याला मधला जो जॉईंट आहे आपला कंबर आणि घेर जिथं आपण जॉईंट केलेला आहे त्या घेराच्या मध्यावर बरोबर आपल्याला ही नॉट ठेवायची आहे आणि अशा प्रकारे जोडून घ्यायची आहे. दोन्ही बाजूच्या नॉट जोडून झाल्यानंतर आता आपल्याला साइड फिटिंग करायची आहे. त्यासाठी आपण इथं 1-1 इंच बरोबर साईडला एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं होतं. बरोबर 1 इंचावर आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. एक इंचावर बरोबर मी इथं टीप मारून घेत आहे आणि घेराच्या बाजूला अशा प्रकारे क्रॉस घेऊन घेर जोडून घेत आहे. अशा पद्धतीने माझी ही टीप मारून झालेली आहे. सेम याच पद्धतीने तुम्हाला दुसऱ्या बाजूला देखील टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने माझा पूर्ण फ्रॉक जो आहे हा शिवून रेडी झालेला आहे. खूप सुंदर आपला हा साडीचा फ्रॉक तयार झालेला आहे. दिसायला देखील एकदम सुंदर दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.